व 12 आरोपींना निर्दोष ठरवलं होतं आणि या निर्णयाला सुप्रीम कोर्टात राज्य सरकारने आव्हान दिलं होतं। त्यावर आज सुनावणी झाली, मात्र सुप्रीम कोर्टाने निर्णयाला स्थगिती दिली आणि ही स्थगिती दिली असली तरी आरोपींना पुन्हा अटक केली जाणार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय। आरोपींना सुप्रीम कोर्टाने नोटिसा देत म्हणणं मांडण्याचे निर्देश दिले। तसंच हायकोर्टाचा निर्णय इतर मकोका कोर्टात वापरता येणार नाही असंही सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलंय। एका महिन्यात आरोपींना बाजू मांडण्याची सूचनाही देण्यात आली आहे। आणि याबद्दल किरीट सोमय्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया। सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती दिली। मी त्याचा स्वागत करीत आहे। हे 2006 बॉम्ब खटल्याचे सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्र सरकारतर्फे आता सर्वोच्च न्यायालयात जी बाजू मांडली जाणार या सगळ्यांना फाशी होणार।